कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. संत गाडगेबाबा मंडईचं नूतनीकरण होणार असल्यानं इंदिरा गांधी व्यापारी संकुलाच्या मागील बाजूस मंडईतील व्यापाऱ्यांचं स्थलांतर करण्यात आलंय. अवकाळी पावसासह व्यापारी वर्गाला सामोरं जावं लागणाऱ्या समस्यांकडे माजी नगराध्यक्ष संजू परब यांचं व्यापारी वर्गानं लक्ष वेधलं. संत गाडगेबाबा मंडईचं नूतनीकरण होणार असल्यानं इंदिरा गांधी व्यापारी संकुलाच्या मागील बाजूस मंडईतील व्यापाऱ्यांचं स्थलांतर करण्यात आलंय. या ठिकाणी समस्यांना सामोरं जावं लागत असून याबाबत व्यापारी वर्गानं माजी नगराध्यक्ष संजू परब यांचं लक्ष वेधलं. मंडईतील उर्वरित व्यापारी या ठिकाणी स्थलांतरित होणार असल्यानं त्याबाबत देखील शंका व्यापारी वर्गानं उपस्थित केली आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी मुख्याधिकारी सागर साळुंखे यांना समक्ष बोलावून घेत व्यापारी वर्गाच्या समस्या मांडल्या. यावेळी मुख्याधिकाऱ्यांनी समस्यांवर कारवाईची ग्वाही दिली असून व्यापारी वर्गाच्या समस्यावर तोडगा काढण्यात आल्याची माहिती संजू परब यांनी दिली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.